अरे रे विसरलं. काळजी करू नको, भाकरीतच झाली. हा चला. दे तो पण तसं सोडलो तर बोलायचा. ए मोठो दादा मग तुझं मग दादा बिदा म्हणायची काय पद्धत असा की नाही? होय होय आता दादाच म्हणोय. आता दादाची बायको इली ना तिथं राहत येत. गो बाय बेगिना भाकरी आड दुसऱ्या कोपऱ्यात लावणी करूची असा. अरे इला दे त्यालाच तरी दी. गो रोशन खाई रोलो. ओ त्यांचे ऑनलाईन क्लास सुरू झाले ना मग मी आर्यना सोबत घेऊन इलो. हा हा चल आता भाकरी आडूक घे. भाकरी कशा आणलो आम्ही खाऊन इल्लो. ओ खाया वाट आणलंय ती. आणलं असतं दी आता उगाच फुकट जाऊ नको. हा हा घे रे बाबा तुका पहिली सगळ्यात. हा सूर्या तुझ्या बायलेन टाळक्याची भाजी भारीच केल्याय. काय तुझ्या बायल्याच्या हाती चव भारीच. अरे शेवटी बाल कोणची माझी. ए सगळ्यांची भाकरी खाऊन झाली तर चला कोपऱ्यात पेंडी घातलोय. होय बाय चला चला जाणतो माणूस आमचा. चला चला. होय चला भाऊ. येता म्हातारो लाव काय शिकव मिया. कोकणचा चढू असाय मिया. माका तरो काय जग सुद्धा धरेल मिया. शेवटी कोकण कन्या असाय ना. होय तर आणि आता कोकणची सून पण झालंय ना.